स्वागत आहे। मी आज बनवणार आहे डाळ खिचडी। त्यासाठी मी घेतला आहे ही अर्धी वाटी मुगाची डाळ मी धुवून घेतली आहे आणि याच वाटीने मी 2 वाटी बासमती तुकडा राईस घेतला आहे। तोही मी स्वच्छ असं धुवून घेतला आहे। आपल्याला एक कुकर मध्ये शिजवून घ्यायचं आहे। त्यासाठी मी घेतला आहे कुकर। त्याच्यामध्ये मी घातला आहे 1 मोठा चमचा तेल। आपलं तेल गरम झालं आहे। त्यामध्ये मी घालणार आहे खडा मसाला, दालचीन, लवंग, मिरी आणि तमालपत्री। आता मी घालणार आहे अद्रक लसूण पेस्ट। आपले अद्रक लसूण फ्राय झाले आहे। आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे 4 हिरव्या मिरच्या, यामधून कट करून घेतल्या आहेत। त्याही आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत। आता आपल्याला घालायचं आहे 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ, आता आपल्याला घालायचे आहे डाळ आणि तांदूळ। आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। मी मिक्स करून घेतला आहे। आता मला याच्यामध्ये घालायचं आहे 1 लिटर पाणी। आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या देऊन हे शिजवून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपला भात आणि डाळ मस्त शिजली आहे। आता मी याच्यामध्ये अर्धा लिटर पाणी घालून घेणार आहे। आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपल्याला असे या प्रकारे पातळ बनवून घ्यायचं आहे। आपल्याला फोडणी मारून घेण्यासाठी मी कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घेतला आहे। तेल गरम झाला आहे। 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, कढीपत्ता, फ्राय करून घ्यायचा आहे। कांदा फ्राय झाला आहे। याच्यामध्ये मी 2 मोठे टमाटर घेणार आहे चिरलेले बारीक। त्याला फ्राय करून घ्यायचं आहे।